पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन दाश्रमाचा वाटपाय संदा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जयवन गणपती जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे मन कामना मूर्ती ओम नमो श्री वक्रतुंडाय नमः ओम नमो श्री गजाननाय ओम नमो श्री गणपती नमो नमः ओम नमो महागणपती नमो ओम नमो श्री गजाननाय नुर्वीपुरे प्रेम कृपा जयाची मनाला तृप्तता वाटली ते आत्मीय मनाचा समाधान या विश्वाला बनवून देण्यासाठी ज्या पंचपांडवांनी स्वतःचे प्राण पणास लावून त्या कौरवांना स्वतःच्या पायाखाली ठेवलं याच्या मुळाशी कारण काय होतं नाही स्वतःच्या भावांचा घात करण्यासाठी पांडव जन्माला आले नाही पांडव जन्माला आले पांडवांच्या मनीचं ध्येय परिपूर्ण करण्यासाठी मातेला दिलेला शब्द परिपूर्ण करण्यासाठी आणि या 5 पांडवावर झालेला अन्याय तो सुद्धा बालपणापासून या बालपणापासून झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या ब्रकोदराने कुणाशी केव्हा वैर पत्करलं नाही त्या ब्रकोदराला वैर पत्करावं लागलं या गदाधराला प्रत्येकाशी वैर पत्करून 18 दिवसाच्या महाभारती युद्धाला सामोरं जावं लागलं याच्या मुळाशी सर्वस्वी कारण होते ते कौरव आणि तो दुर्योधन ज्या दुर्योधनानं सुईच्या अग्रभागी राहण्या एवढी सुद्धा भूमिनी या पांडवाला मिळवू शकत नाही आणि देणारही नाही हे शब्द त्या दुर्योधनाच्या मुखातील बस तेव्हा निश्चय पक्का केला सुईच्या अग्रभागावर राहणारी भूमी या पांडवाला करता मिळत नसेल तर या विश्वाची भूमी आहे ती पांडव प्राणांत केल्याशिवाय केव्हाही शांत बसू शकत नाही आणि म्हणूनच ती शांतता मिळवायची होती आत्मीय मनाला तृप्तता मिळवायची होती येणाऱ्या प्रसंगाला सुसंग झालं 12 वर्षाचा वनवास 1 वर्षाचा अज्ञातवास हा पत्करून सुद्धा त्या कौरवांना पायाखाली ठेवण्यासाठी नाही हाती शस्त्र तरी सुद्धा मनाधैर्य फक्त ज्याचा विश्वास त्या ब्रकोदरानं केव्हाही माग वळून पाहिलं नाही आणि पाहणारही नाही 18 दिवसाच्या महाभारती युद्धात ठरल्याप्रमाणे घेतलेल्या शब्दी परिपूर्ण करण्यासाठी त्या कुरुच्या रणमैदानात आवेशानं एक पाऊल पुढे टाकलं एक करता 98 कौरव माझ्या गदेच्या प्राणाने मारले गेले ज्यावेळी माझ्या समोर 99वा कौरव सापडला तो दुःशासन एक जिज्ञासा मनात घेऊन त्या कुरुच्या रणमैदानावर आक्रमण केलं स्वतःच्या रथात बसलो आणि पाहत होतो तो वैरी माझ्या समोर केव्हा येतो पांचालीच्या वस्त्राला भिडणारे त्याचे ते हाव ती किलमिश नजर
तो प्रसंग जसाच्या तसा मला गुरुच्या रणमैदानात आठवतो. स्वतःच्या पत्नीनं आशाभूत नजरेनं या नकोदराकडे पाहिलं तरी सुद्धा तिथच्या गुरुच्या सभेत स्वतःच्या पत्नीच्या वस्त्राला हात घातलेला मधुशापच पाहून खिन्न मनानं वसुंधरेकडे पाहिलं. तोच आवेश त्या गुरुच्या रणमैदानात जागा होता. सर्वांगात अगदी प्रज्वलित झाला. अग्नीच्या ज्या मस्तकाला भिड लागल्या त्याच वेळी तो नटदष्ट माझ्या समोर आला आणि त्याचा छेद करण्यासाठी, त्याच्यावर आक्रमण करण्यासाठी माझ्या हाती असणारी गदा त्याच्या उरावर मारली. लत्ता प्रहार त्याच्या उरावर करून भूमीवर त्याला मी पाडला. त्याच्या नळीचा होठ घेऊन रक्ताळलेल्या माखानं माझे हात रक्तानं माखले असताना सुद्धा त्या रक्तानं माखलेल्या हातानं द्रौपदीला दिलेलं वचन आणि केलेली प्रतिज्ञा, दुःशासनाच्या रक्तानं तुला वेडी बंधन करीन. माझ्या द्रौपदीला मी वेडी बंधन केलं. नंतर प्रसंग घडला तो काळा कुठ्ठा तत्काळाचा आणि तो म्हणजे दुःशासना, तुझा ज्येष्ठ बंधू दुर्योधन. ज्या दुर्योधनानं स्वतःची मांडी उघडी करून माझ्या पत्नीला दाखविली ती सुद्धा भरसभेत, आणि ती भरसभेत दाखविलेली मांडी तशीच नेत्रासमोर तळत होती. कुरुच्या रणक्षेत्रात देवाला आज्ञा करतात माझ्या हाती असणारी प्रचंड गदा त्या दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार केला. मांडीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. कौरव संपले आणि म्हणूनच ज्या कौरवांना पांडवांनी संपविलं त्या देवाच्या आशीर्वादाने आम्ही कोण करणार, आम्ही काय करणार? आम्ही सामान्य मानव, सामान्य मानवानं जन्माला यावं, त्या परमेश्वराची भक्ती करावी आणि एकनिष्ठतेनं भक्ती करून त्या परमेश्वराला प्रसन्न करून घ्यावं आणि विश्वात अजिंक्य आणि अमर न होता हा देह अमर करण्यासाठी हटाव. आणि म्हणूनच माझ्या देवाची एकनिष्ठतेनं आम्ही पांडव भक्ती करतो. तो गोपाल कृष्ण, तो दयाचा देव, तो आमचा मार्गदर्शक. साप्रत आम्ही सिंहासनावर हस्तिनापुराच्या दिशेनं नारायण नावाची ललकार नमन तुला गणराया, नमन तुला गणराया. आधी नमन तुला गणराया, आधी नमन तुला
प्रथमतः आपण आल्याची जाणीव देणं हे योग्य होय. नारायण नामाची ललकारी आमच्या राजदरबारी अर्थात आनंदाचं स्वागत करावं हेच इष्ट. हे त्रैलोक्यवंत पुरुष नारद मुनी आज आमच्यापर्यंत आपली पावलं वळली पाहून समाधान वाटलं. नमो नमः. यायचं असेल तर या आणि बसायचं असेल तर बसा. आम्ही आपलं स्वागत केलंय. याची जागा जरा वाढलेली दिसते, पण जो याला झालेला अहंकार, याच्या अहंकाराचं निर्मूलन मात्र मी करीनच करीन. मी काही क्षण आपल्या समवेत मला बोलायचं. माझ्याशी आपल्याला संवाद साधायचा असेल तर बसा. आजचा आपला थाट काही मला वेगळाच दिसतोय. कारण आपल्या बोलण्यात चालण्यात आमचा थाट आपण पाहताय हा? आणि आमच्या थाटात काहीतरी बदल झाल्यासारखं आपल्याला वाटू लागलं. का नाही होणार? ज्या 100 कौरवांना मारल्यानंतर तो आत्मविश्वास वाढलाय त्यानं थाट बदलायला नको. असा काय उजेड घातला ऐकल्या तरी? जी जी प्रत्येक गोष्ट केली हा? ती साऱ्या देवतांनी जाणून घेतली. ज्या कौरवानी आमच्याशी वैर केलं तो प्रत्येक कौरव माझ्या गदेच्या भोवतीनं रोजच्या रणमैदानावर स्वतःचे प्राण मोकळे करत होता. हा? आणि म्हणून आमचा आत्मविश्वास वाढला गेला. फक्त 5 पांडवांनी आमचा सहाय्य करता देव तो देवचा देव गोपाल कृष्ण यानं आम्हाला यश प्राप्त करून दिलंय. आणि ते यश आम्ही प्राप्त केलंय याची कल्पना तुम्हाला नाही. हे बघ प्रकोदा, आपला समज काहीतरी मला वेगळा दिसतोय. काय तो? कारण मी आल्यापासून पाहतो आहे आपल्या बोलण्यात चालण्यात वागण्यात सर्वात मला बदल दिसू लागला. आणि आल्यापासून त्या गोपाल कृष्णाचा एकसारखा आपण उदो उदो करता आहात. कारण करणारच. अरे ज्यानं आपल्याला सहाय्य केलंय, ज्यानं आपल्याला संकटमुक्त केलंय त्याचा उदो आपण केला पाहिजे. ज्यानं आपल्याला मार्ग दाखवलाय त्याचं नाव घेणं काही पाप नाही. अरे त्या कृष्णानं असं काय केलं तुमच्या बाबतीत? अरे नारदा, त्या कृष्णानं काय नाही केलं ते विचार. 18 दिवसाच्या महाभारत युद्धात फक्त त्यानं केलं ते काय? काय? रथाचे वाघदोरे हाती धरले. आणखी काय केलं? तुमच्या दृष्टीनं पराक्रम केला तुम्ही आणि गौरव त्या कृष्णाचा का केला? तुमच्या दृष्टीनं हा? रथाचे वाघ दोरे त्यांनी हाती धरले, पण क्षणाक्षणाला जे मार्गदर्शन होत होत ते माझ्या दयेच्या देवानं केलं, मी केलं नाही. मार्गदर्शन त्यानं काय केलं? मी तर असं म्हणतो आहे काय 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 म्हणतोय? कृष्णानं असं काहीच केलेलं नाही. नारदा, तुझ्या बोलण्याचा अर्थ काय? पटवून देईन मी तुला. मला पटवून देणार. काय केलं कृष्ण? त्या गोपाल कृष्णानं काही केलं नाही. मला सांग हे रे. तू मला पटवून देणार. हा? कसं पटवून देशील? मंजूला किती हस्त होते? मंजुला? हा? माझ्या मंजुला किती हस्त होते? सहस्र हात, सहस्र हस्त. हे सत्य ना? हो. पण ज्यावेळी तो जन्माला आला ना हा? त्यावेळी त्याला किती हस्त होते? सहस्र हस्ताने बनवलेला तोच माझा मंजू, माझ्या मधुरा सहस्र हस्त होते. पण ज्यावेळी तो जन्माला आला त्यावेळी किती हस्त होते? त्याला त्यावेळी 2च हस्त होते. हे सत्य ना? होय. मग हे कसं काय घडलं? हे घडलं. कल्पना आहे तुला? हे घडलं. हा? हे घडविलं. हे घडविलं म्हणतोयस? हे बघ, हे घडलं. तो प्रकार ज्यावेळी नारदा मन संभ्रमित करू नको. तो घडलेला प्रकार काय होता आणि तुला सांगायचं काय? सांगतो ना मी तुला. नारदा, क्षणभर मी विचलित. सर्व मी तुला कथन करतो आहे. मग सांग. ज्यावेळी हा? सुभद्रेच्या उदरी मन्यूचा गर्भ वाढत होता हा. त्याच वेळी तुझा तो देव गोपालकृष्ण आपल्या भगिनीला नेण्यासाठी आला होता. दोन्ही रथावर आरूढ झाली आणि त्यावेळी सुभद्रा काय म्हणू लागली काय? की हे भाऊराया, हा?
याच्यासाठी माझ्या मनाच्या समाधानासाठी एखादी गोष्ट तुम्हाला कथन कर. म्हणजे तिच्या मनाच्या समाधानासाठी आणि त्याच वेळी कृष्णाला काय सांगितलं माहितीये का? काय सांगितलं? चक्रव्यूहाचा भेद कसा करावा. कृष्ण आपल्या भगिनीला हे कथन करत असताना कृष्णाच्या भगिनीला म्हणजे सुभद्राला निद्रा आली. काही क्षणानंतर कृष्णाला मागावरून पाहिलं तर काय आपली भगिनी ही निद्रिस्त आहे, पण तिच्या उदरातील जो गर्भ होता तो कृष्णाच्या म्हणण्याला हुहुकार देऊ लागला. कृष्णाने हे सार सर्वस्व जाणलं आणि त्याच वेळी पाहिलं तर काय पाहिजे? तर सुभद्रेच्या उदरात सहस्त्र असताना मुलगा जन्माला येणार. म्हणून कृष्णाने केलं काय केलं? मागचा पुढचा कोणत्याही गोष्टीचा विचार न करता दैवी तत्वाच्या पुण्य बलावर इतरांचे हस्त जोडले आणि फक्त दोनच हस्त त्याने सहस्त्र असताना जर का मन्नू जन्माला आला असता तर कृष्णाचं नाव कुणीही घेतलं नसतं. आपल्याला काय म्हणतोयस नारदा? याच्यासाठी देवाला कपट केलं, याच्यासाठी कपट केलं. हेही जाऊ दे, नारदा ते जाऊ दे म्हणतोय, हेही जाऊ दे. हे सांगण्यासाठी कटकट ठरलं आणि हे जाऊ दे म्हणतोय. अरे तुझं तर कुणी तोंड सुद्धा पाहू नये. नारदा बोलण्याचा अर्थ काय? पुत्रघातकी तू. मी पुत्रघातकी? कोण बाप समजताना आपल्या मुलाचा घात करेल? नारदा मी पुत्रघातकी? हा? नारदा मी पुत्रघातकी कसा? एकच, तुझा जो पुत्र त्रिपाद बबरू, मला सांग रे, रणस्तंभाचं पूजन कुणी कुणाला करायला सांगितलं होतं? देवा गोपाल कृष्णानं मला सांगितलं होतं रणस्तंभाचं पूजन कर पण म्हणून. प्रथम जो आला पूजन करण्यासाठी तो कोण? तो माझा पुत्र त्रिपाद बबरू. त्रिपाद बबरू. कृष्णाने तुला काय सांगितलं? जो प्रथम येईल, पाहतोस काय? जो प्रथम येईल त्याचा तू शेवट कर. मला कृष्णाच्या मुखातून निघालेली वाणी अद्यापही आठवते. मग कृष्णाच्या त्या रणस्तंभाचं रक्षण करण्यासाठी त्या रणस्तंभावर विराजमान हो आणि प्रथम जो त्या रणस्तंभाची पूजा करण्यासाठी येईल त्यावर ही तुझी कौतुकी गदा त्याच्या मस्तकावर प्रहार करूया. मग मला सांग रे, कृष्णाने जर तुमच्या बाबतीत एवढं चांगलं केलं तर त्यावेळी पूजन करण्यासाठी जो तुझा पुत्र तिथं आला त्यावेळी तुला कृष्णाने का बरं सांगितलं नाही याचा तू घात करू नकोस? पण तो वैरी असेल, तो वैरी असेल अशी देवाची कल्पना झाली आणि साहजिक माझी तीच कल्पना. तुझे नेत्र फुटले होते की काय? रात्रीचा वेळ होता, पहाटेचा समय होता, अंधकार होता, कसा काय शत्रूला ओळखला? देवानं सांगितलं आणि स्वतःच्या मुलाचा तू शेवट केला. विश्वास देवावर होता. जरा विचार कर, काय ते? आता तरी आहे विश्वास तुझ्या देवावर? माझ्या देवावरील विश्वास थोडा थोडा तुझ्यामुळे ठेवू लागला, पण कुठंतरी मनाच्या कोपऱ्यात माझा देव जागा आहे. मला असं हे जे घडलेलं आहे हे सर्व मी तुला कथन केलेलं आहे. अर्थात निर्णय घेणं हे तुझ्याबरोबर अवलंबून आहे. पण नारदा हे त्रिवार सत्य आहे, देवानच घडविलंय आणि हे जाणून बुजून घडविलंय. तुझा पुत्र यहलोक सोडून परलोकी गेला हे तर तुला माहित आहे. हे त्रिवार सत्य आहे. मन्नूच्या बाबतीत काय घडलं हे तर तुला माहित आहे. नारदा हेही सत्य आहे. मग आणखी माझ्यावर काय संपवत आहे? त्या चक्रव्यूहात अडकून माझा मन्यू मृत्युमुखी पावला आणि त्याच वेळी देवानं त्या समसप्तकांची युद्ध करण्यासाठी माझ्या वारसाला दिलं. अर्थात हे जाणून केलेलं कर्म आहे. वारे तो दयेचा देव म्हणून ज्याच्या चरणाचे धुळीकण आम्ही आमच्या मस्तकाला लावले, आमचा वैरी बघून आमच्यातच वावरत होता. काय करशील? या कृष्णाचा शेवट करावा लागेल. कृष्णाचा शेवट करणं हे तुझ्या हाती नाही. मग मी काय करू? पण त्या
कृष्णाला काय करावं, काय करावं? कृष्णाला कोणत्या तरी शासन करावं याचा तुला विचार करावा लागेल. याचा विचार. कदाचित त्याच्या नावाला बंदी काय? जमेल. याच्या नावाला बंदी. हा? कृष्ण नाव बंद. मी सांगते कृष्ण तुला, मी नाही, तुझा माझ्या विचार कर. मनाला पटू लागलंय. हं? त्या कृष्णाचं नाव बंद. तो कृष्ण बंद नाही. या हस्तिनापुरात तो दिसू शकत नाही. या हस्तिनापुरात त्याचं अस्तित्व. कृष्ण नावाला बंदी. संप्रदाय आजपासून कृष्ण नावाला बंदी. ऐक. सेनापती हो, चला सर्वांना सांगा कृष्ण नाव बंद. आणि पुढे कृष्ण नाव घेतलं असेल तर त्याला शासन करावं. सांप्रतचे जे दिवस आहेत ना हे तुझे आहेत, माझे दिवस आहे. बरोबर ना? द्रौपदीच्या सानिध्यात राहण्यासाठी संप्रत माझे दिवस आहे. 2 महिने 12 दिवस. आणि तो काळ मी तिच्या समवेत व्यतीत करण्यासाठी. हे बघ प्रबोधन, हा? सर्व प्रजाजन तुझं ऐकतील, पण माझं मन मला असं बाई देत आहे काय ते? की आपली जी पत्नी आहे ना, हा? जिनं कृष्ण नामाशिवाय अन्नाचा कण अथवा पाण्याचा थेंबही आपल्या मुखात घातलेला नाही, ती मात्र हे तुझं ऐकेल असं मला मुळीच वाटत नाही. हे नारदा, हा? कुणाच्या बाबतीत बोलतोय? तुझ्याच्या माझ्या मैत्रिणीच्या बाबतीत. नारदा, या नकोदराच्या मुखातून निघालेला शब्द सत्य करण्यासाठी त्याची पत्नी तत्पर ठरेल. तुझ्या शब्दावर न विश्वास ठेवता माझ्या पत्नीवर माझा पूर्ण विश्वास आहे. थोडं कल्पना आहे, मी एकदा सांगितल्यानंतर त्या कृष्णाचं नाव बंदच करणार. हे मात्र मी तुला सूचित केलं, हे कोणाला सांगू नकोस, कळ का? तू सूचित केलंय. कारण तुला तर मला पोचवायचंय. काय? शिखरावर पोचविला. चांगल्या जागेवर मला तुला निवडून ठेवायचं. यशाच्या शिखरावर मला पोचविण्यासाठी आपण तत्पर तू होतो. फक्त माझ्या शब्दावर विश्वास ठेव. नारदा, ठेवला तुझ्या शब्दावर विश्वास. हा? आणि त्याचप्रमाणे माझ्या पत्नीला कृष्ण नाव बंद करण्यासाठी सांगण्यासाठी तिच्या बारापर्यंत जाईन. बरं. त्या कृष्णाचं नाव आजपासून बंद. या हत्याकात ते कृष्ण नाव बंद. ठीक आहे, तुमचा अंतरंग मी जाणतोय. तुम्हाला क्षणभर अहंकार निर्माण झालेला आहे, पण तुमच्या अहंकाराचा निर्मूलन करण्यासाठी हे भगवान हे क्षणभर मी कलानाट्य निर्माण करतोय. का तर या कलहातून मला चांगलं निष्पन्न करायचं आहे. देवतत्व आणि भक्तितत्व काय हे या साऱ्या भक्तांना मला पटवून दाखवायचंय. आणि म्हणूनच हे देवा, हे जे जगदोद्धाराचं कर्तव्य मी हाती घेतलेलं आहे, यमच्या कलहाच्या कर्तव्यात हे वैकुंठीच्या नारायणा, हे गोपाल कृष्णा, मला यशप्राप्ती घडून दे. एवढेच भगवान तुझ्या समोर माझी सविनय प्रार्थना. कन्यारूपानं उदरी जन्म घेण्याचं कर्तव्य केलं, पण लहानाची मोठी झाले. योग्य त्या वयात येतात माझ्या पितृ देवतेनं माझ्या नेत्रासमोर एक महान मोठा प्रश्न उभा करून ठेवला. बाळ द्रौपदी, तुझं लग्न करण्याचं ठरविलंय. मग त्याच वेळी मी माझ्या पितृ देवतेला सांगितलं, खरंच बाबा, माझं जर तुम्हाला लग्न करायचं असेल तर मला असं लग्न करायचं नाहीये. आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने लग्न करायचंय. आणि ते लग्न म्हणजे कोणतं असेल तर स्वयंवर पद्धतीचं लग्न. आणि स्वयंवर पद्धतीने लग्न करण्याचा निर्णय घेतला. पण त्या स्वयंवराला सुद्धा पण ठेवला गेला होता. पण म्हणजे कोणता होता माहित आहे का? एक पाण्यानं भरलेली थाळी ठेवली आणि वर फिरता मासा होता.
मग फिरत असलेल्या माशाचं जो बरोबर नेत्रभेद करील त्याच्या कंठाच्या ठिकाणी मी मला अर्पण करणार अशा तऱ्हेचा पण ठेवला. पण या माझ्या स्वयंवरासाठी देशोदेशी राजकर्ते आलेच होते, पण त्याचबरोबर पांडव सुद्धा आले होते. आणि पांडवातील धनुर्धारी पार्थ हे या स्वयंवरासाठी उपस्थित होते. आणि हा पण जिंकण्याचं कर्तव्य कुणी केलं असेल तर धनुर्धारी पार्थानं बरोबर पाण्यात त्या फिरत्या माशाचं प्रतिबिंब पाहिलं आणि ते प्रतिबिंब पाहून बरोबर नेत्रभेद केला. आणि त्याच वेळी माझ्या हातामध्ये असणारी वरमाला मी त्यांच्या कंठाच्या ठिकाणी अर्पण केले. आणि त्याच वेळी ते मला आपल्या हस्तिनापुरापर्यंत घेऊन जाण्याचं ठरविलं. त्यानं हस्तिनापुरात गेले आणि 5 पांडवांची आई म्हणजे कुंती माता, या कुंती मातेला नमस्कार केला आणि तिला म्हटलं धनुर्धारी पार्थाने, आई मी भिक्षा आणली. कुंती मातेनं विचार केला, हे 5 एका मतानं एका चित्तानं वावरणारे 5 पांडव माझे 5ही बाळ, आतापर्यंत काही जरी आणलं तरी ते 5 वाटून घेतलं. पण त्यावेळी भिक्षा आणले हे शब्द ज्यावेळी त्यांच्या मुखातून बाहेर पडले त्याचवेळी कुंती माता सहज म्हणाली, तुम्ही 5 सारखी वाटून घ्या. आता 5 सारखी वाटून घ्या हे शब्द